आता राज्यामध्ये 50 ठिकाणी ही केंद्र सुरू करण्यात येतील आणि त्याचा एक अनुभव घेतल्यानंतर संपूर्ण राज्यभर ती कसा त्याचा विस्तार करायचा तो केल्यानंतर जे आमच्या वचननाम्यामधलं जे एक आमचं वचन होतं की 10 रुपयात थाळी ते 10 रुपयामध्ये शिवभोजन ही योजना आम्ही सुरू करत आहोत. लवकरात लवकर त्याचं उद्घाटन सुरू होईल आणि त्या उद्घाटनाला आपण सर्वांनी यावं असं आमंत्रण मी आपल्याला देतो आहे. 2 घास दिल्यानंतर मग प्रश्न मोठा राहतो की हा 2 घास जिथून आपण आणतो तो 2 घास देणारा शेतकरी त्या शेतकऱ्याचं काय करायचं, कारण संकटामागून संकट येत आहेत. बदलतं हवामान म्हणा, त्या हवामानाला तर आपण काय थांबवू शकत नाही. कधी दुष्काळ येतो, कधी पूर येतो, कधी अवकाळी येते, हा शेतकरी नेहमी अडचणीत असतो आणि या शेतकऱ्याला सुद्धा आमच्याकडनं काही अपेक्षा आहेत आणि ह्या अपेक्षा आशा मी मुंबईतल्या माझ्या अधिवेशनात बोललो होतो की महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यावेळेला इंग्रज सरकारसमोर सुद्धा मांडल्या होत्या. इंग्रज सरकारचे ते कोण राजपुत्र वगैरे आले होते तेव्हा तुम्ही उल्लेख केला होता की आपले ज्योतिराव शेतकऱ्याच्या वेशात त्याच्याकडे गेले होते आणि त्यांना जेव्हा अडवलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यांच्यावरती राज्य करता आहात ती जनता कशी आहे हे दाखवण्यासाठी म्हणून आलोय. ह्याचा उल्लेख मी आज पुन्हा का करतोय, कारण त्या शेतकऱ्याचे ऋण आपण किती मानावे आणि किती फेडावे तेवढे थोडेच असतील आणि म्हणून त्या गोरगरीब शेतकऱ्याला ज्यांचं कर्ज 30 सप्टेंबर 2019 पर्यंत थकीत आहे ते सर्व थकीत कर्ज 2 लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आज मी या सभागृहात जाहीर करतो आहे. ही योजना मार्चपासून सुरू होईल. मधले 2 महिने जे आहेत ते 2 महिने यंत्रणेला थोडेसे तयारीला आम्हाला पाहिजेत, पण ही संपूर्ण योजना ही पारदर्शक असेल. ह्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये थेट त्याच्या खात्यात पोहोचला जाईल, मध्ये कुठेही त्याला अटीतटी शर्तीचा अडथळा येणार नाही आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबरीने ही योजना आज मी जाहीर करतोय ती मार्चपासून सुरू होईल आणि पुढचं जे म्हणजे ह्या हंगामाचं जे कर्ज आहे जे जूनमध्ये थकीत होईल ते कर्ज सुद्धा पुनर्गठित करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पुढच्या एकूण त्याच्या अर्थव्यवस्थेला कुठेही अडथळा हे सरकार येऊ देणार नाही हे सुद्धा वचन मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देतोय. राहतो प्रश्न जे शेतकरी नियमितपणाने कर्ज परतफेड करतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली योजना येत्या 8-15 दिवसांमध्ये आम्ही तयार करतो आहोत आणि ती सुद्धा योजना नीट तयार झाल्यानंतर जनतेसमोर आम्ही आणू. पण तूर्त ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती योजना मी जाहीर करताना तमाम शेतकऱ्यांना आणि माता बांधवांना सांगतोय की बाबा राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर असेल चांगली नसेल हे कालांतराने लोकांसमोर येईलच. राज्याची आर्थिक परिस्थिती कशी जरी असली समजा गंभीर जरी असली तरी ती सुधारण्याची ताकद आणि हिंमत या सरकारमध्ये आहे. पण ती ताकद आणि हिंमत असली तरी शेवटी वस्तुस्थिती असते, सत्य हे सत्य असतं. सोंगोढोंग कशाची आणता येतात पण पैशाचं सोंग काही आणता येत नाही आणि म्हणून मला सगळ्यांच्याच मदतीची आणि सहकार्याची अपेक्षा आहे. एक नवीन आणि धाडसी पाऊल हे सरकार टाकतंय. हे टाकत असताना ज्या ज्या सूचना तुमच्याकडनं येतील ठीक आहे. मगाशी देवेंद्रजी मी तुम्हाला काल परवाकडे जे माझ्या भाषणातनं उत्तरातनं मी म्हटलं की एखादा शब्द इकडे इकडे आपल्याला लागला असेल तर माफ करा, कारण ही माझी संस्कृती ही अशी आहे, संस्कार हे असे आहेत. ठीक आहे, आपण एकमेकाचं जे पटत नसेल ते नाही पटत म्हणून बोलू शकतो, पण मला आपल्याकडनं सूचनांची आवश्यकता आहे. जिथे चुकत असू जरूर आमच्या चुका दाखवा, पण जर का कुठे अडत असू तर मी म्हणेन जर मी तुमच्याकडे मदतीचा हात पुढे केला तर तोही तुमच्याकडनं मला मिळाला पाहिजे, तोही तुमच्याकडनं मला मिळाला पाहिजे. कारण राज्य हे आपल्या सगळ्यांचं आहे, राज्य हे केवळ सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं नाही याच्यातला भाग नाहीये. आपणही निवडून आलेलो आहात, इथले लोकही निवडून आलेले आहे, मी अजून निवडून आलेलो नाहीये पण म्हणून काय माझं राज्य नाही याच्यातला भाग नाहीये. जबाबदारी माझी आहे आणि ही जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून पार पाडूया की जेणेकरून 20व्या 21व्या 22व्या आणखीन कितव्याही शतकामध्ये गेलो तरी महाराष्ट्र ज्याचा उल्लेख आपण केला की महाराष्ट्र सगळ्या देशामधलं हे मला वाटतं वरती आपण विचारलं असेल गुजरातपेक्षा सुद्धा प्रगती झालेलं राज्य आहे. नाही अशी परवानगी आपण घेतली असाल
अशी अपेक्षा करतो आणि महाराष्ट्र हे नेहमीच नंबर एकचं राज्य या देशामधलं आहे आणि ते नंबर एकचंच राज्य हे सरकार ठेवल्याशिवाय राहणार नाही हे वचन आपल्याला देतो. आणि एक विजय तुमचं एक फक्त राहिलं, विजय वडेट्टीवर आणि सांगितलं होतं की चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाई येथील वनविद्या महाविद्यालयाची स्थापना आपल्याला करायची आहे आणि ज्याच्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी सुद्धा मदत होईल. तर विशेष शेतकऱ्यांचा असल्यामुळे ह्याचाही विचार करून ह्याच्यावरती सुद्धा अंमलबजावणी केल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं पहिल्या या अधिवेशनात आपल्या या सगळ्या प्रश्नांना मी काही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळाली नसतील असं आपल्याला वाटत असेल तर कृपा करून गैरसमज करून घेऊ नका. उत्तरं जरी मी आता देऊ शकलो नसलो तरी त्याची नोंद या सरकारने घेतलेली आहे आणि लवकरात लवकर त्याची उत्तरं सुद्धा कृतीतून दिल्याशिवाय हे सरकार राहणार नाही एवढाच एक विश्वास देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महोदय,